5 किलो कैरीचं लोणच्याची रेसिपी पाहूया। त्याच्यासाठी कैरी बाजारातून आणायची, त्याला धुवून काढायची, 15-20 मिनटं पाण्यात ठेवायची, धुवून काढायची, धुवून पुसून कोरडी करायची, नंतर त्याचे काप बनवायचे। नंतर त्याच्यासाठी लागणारं साहित्य: 1.5 किलो तेल, तेल कुठेही चालेल, पुढे तेल, शेंगदाणा तेल, शक्यतो शेंगदाणा तेलच टाकायचं। 1/2 किलो वरी डाळ, 20 ग्रॅम लवंग, 20 ग्रॅम मिरी, 20 ग्रॅम कापूर तूर म्हणजेच नाकेश्वर, थोडा हिंग, मीठ, मिरची अर्धा किलो, लसूण 1/2 किलो। नंतर मसाला कुटून घ्यायचा, 25 ग्रॅम धने, 25 ग्रॅम बडीशेप, थोडी मेथी। असं एकत्र नाही करायचं, त्याला बाजूला मिक्सरमध्ये काढून कुटून घ्यायचा। नंतर मसाला एकत्र करायचा, मेथी बाजूला ठेवायची, मसाला एकत्र करून तेल गरम ठेवायचं, गरम झाल्यावर त्याला फोडणी द्यायची। लोणच्यासाठी स्टीलची कढाई किंवा मोठी परातसुद्धा चालेल, त्याच्यात लोणच्याचा मसाला असा वेगळ्या पद्धतीने ठेवायचा। आता सांगते तुम्हाला, अर्धा किलो मिरची, 1/2 किलो लसूण एकत्र कुटून ठेवलेला आहे। नंतर मसाला, त्याच्यात 20 ग्रॅम कापूर तूर, 20 ग्रॅम लवंग, 20 ग्रॅम मिरी, 10 ग्रॅम वेलची असे ठेवलेले आहे। नंतर 25 ग्रॅम बडीशेप, 25 ग्रॅम धणे बाजूला ठेवलेले आहेत। नंतर थोडी मेथी टाकायची कुटून, आणि नंतर मीठ टाकायचं त्याच्यात, 850 ग्रॅम मोहरी डाळ 1/2 किलो, दीड किलो तेल गरम ठेवायचं, आणि नंतर त्याला तडका द्यायचा।
5 किलोला 2 किलो गूळ टाकायचा. पाक गरम झाला अर्ध्या तेलात फोडणी देऊन द्यायची. अर्ध्या तेलात पाक करायचा आणि ते पाक करून त्याच्यात टाकायचा, कालवून द्यायचं आणि लोणचं करून द्यायचं. तेल